Dear students, I am Dr. Rajiv Sapre. This is lecture number 6 about the topic trigonometry. This is part of video lecture series about HSC mathematics. We will continue with the chapter now. Already we have found trigonometric ratios of some angles. Which are those angles? 0 degrees, then 30 degrees, then 45 degrees, then we have 60 degrees, then 90 degrees, 180 degrees, then what, 270 degrees, and 360 degrees, right? So table, what we have created table of these angles and their trigonometric ratios in the previous lecture, which is very, very important. You have to always remember that. Don't forget it any time. 11वी-12वीचं जे सर्व मॅथमॅटिक्स आहे त्याच्यामध्ये तुम्हाला वेळोवेळी हे सर्व ट्रिग्नोमेट्रिक रेशोज वापरावेच लागणार आहे. नाव अदर दॅन दीज अँगल्स, ओके. आणि आणखी पण आपण एका त्या लेक्चरमध्ये असं शिकलो की व्हॉट आर द ट्रिग्नोमेट्रिक रेशोज ऑफ द कॉम्प्लिमेंटरी अँगल्स. म्हणजे त्यांचा काय फॉर्म्युला आहे तर साइन ऑफ 90 मायनस थिटा डिग्रीज म्हणूया इथे, इट इज इक्वल टू कॉस थिटा. देन व्हॉट, कॉस ऑफ 90 मायनस थिटा is equal to sin theta. Then what, tan of 90 minus theta is cot theta. Then what, sin of 180 degrees minus theta, it is what, sin theta. Then cos of 180 degrees minus theta is nothing but minus cos theta. चिन्ह लक्षात घ्या, मायनस. आणि tan of 180 minus theta, this is minus tan theta, राईट. म्हणजे मी तुम्हाला असं सांगितलं टू रिमेंबर दीज रिझल्ट्स व्हॉट वी शुड डू इज वेन एव्हर इट इज 90 इट बिकम्स कॉस. साईनचं कॉस होतं, कॉसचं साईन होतं, साईन टॅनचं कॉट होतं. पण 180 डिग्रीज असतील तर मग साईनचं साईनच राहतं, कॉसचं कॉस राहतं. चिन्ह हा वेगळा इश्यू आहे. कॉसचं कॉस राहतं, टॅनचं टॅन राहतं. आता इथे मायनस का आलं तर 180 मायनस थिटा हा जो अँगल आहे हा 180पेक्षा कमी आहे. म्हणजे हा सेकंड क्वाड्रंटमधला अँगल. आणि सेकंड क्वाड्रंटमध्ये तुम्हाला माहिती आहे साईन हे पॉझिटिव्ह असतं, कॉस आणि टॅन निगेटिव्ह, म्हणून ती निगेटिव्ह साईन आली. कॉस ऑफ 180 मायनस थिटा ॲज धिस अँगल इज इन सेकंड क्वाड्रंट यू हॅव मायनस कॉस थिटा. का तर सेकंड क्वाड्रंटमधल्या अँगलचा कोसाईन रेशो हा निगेटिव्ह असतो. तसंच टॅनच्या बाबतीमध्ये 180 मायनस थिटा इज द अँगल इन सेकंड क्वाड्रंट अँड इन सेकंड क्वाड्रंट ओनली साईन इज पॉझिटिव्ह, कॉस आणि टॅन निगेटिव्ह, सो मायनस साईन आली. आता इथे काय होतं बघा, 90 मायनस थिटा हे जे सर्व अँगल्स आहेत तीनही वेळा 90 मायनस थिटा 90पेक्षा कमी, म्हणजे तो ॲक्यूट अँगल आहे, पहिल्या क्वाड्रंटमधला अँगल आहे. 90पेक्षा कमी अँगल्स कुठल्या क्वाड्रंटमध्ये असणार, त्याची मेजर जे आहे ते लेस दॅन 90 आहे, म्हणजे फर्स्ट क्वाड्रंट. आणि फर्स्ट क्वाड्रंटमध्ये ऑल आर पॉझिटिव्ह. ॲड शुगर टू कॉफी आपण शिकलेला आहात. सो ऑल द ट्रिग्नोमेट्रिक रेशोज वेन द अँगल इज इन फर्स्ट क्वाड्रंट आर पॉझिटिव्ह. अँड दॅट इज वाय साईन 90 मायनस थिटा, ओके 90 असल्यामुळे साईनचं कॉस झालं, पण त्याच्या मागचं चिन्ह पॉझिटिव्ह येणार बिकॉज दीज आर साईन, कॉस अँड टॅन ऑफ द अँगल्स इन फर्स्ट क्वाड्रंट, म्हणून ते चिन्ह त्यांची पॉझिटिव्ह आहेत. इथे सुद्धा 180 मायनस थिटा इट इज अँगल इन सेकंड क्वाड्रंट आणि साईन ऑफ द अँगल इन सेकंड क्वाड्रंट इज साईन थिटा आणि ते पॉझिटिव्ह असतं. साईन इज पॉझिटिव्ह इन सेकंड क्वाड्रंट. आता असंच जर आपण केलं ना तर ह्याच्या पुढे पण मला करता येईल बघा. साईन ऑफ, सपोज आय टॉक अबाउट 90 डिग्रीज प्लस थिटा. आता काय होणार बघा, 90 प्लस थिटा याचं काय होईल, हा अँगल जो आहे 90पेक्षा मोठा आहे आणि साईन 90 असल्यामुळे साईनचा आधी कॉस होईल. दिस इज ऑब्वियस. बघा इथे 90 आलं की साईनचं कॉस, हे एक रूल तुम्ही लक्षात ठेवा. कॉस ऑफ 90 प्लस थिटा म्हणजेच काय होणार, कॉसचं साईन होणार. आणि टॅन ऑफ 90 plus theta, it will be cot theta.
आता चिन्ह काय होतील त्याच्या मागे बघा, 90 प्लस थिटा, 90पेक्षा मोठा अँगल. आणि मोठा म्हणजे हा जो थिटा जो सर्व आपण वापरतो आहोत, सी थिटा इज ॲक्यूट अँगल. सो मेजर ऑफ दिस अँगल थिटा इज नॉट ग्रेटर दॅन 90, इट इज लेस दॅन 90. त्यामुळे हे जे आहे 90 प्लस थिटा हा अँगल सेकंड क्वाड्रंटमध्ये आहे. आणि सेकंड क्वाड्रंटमध्ये साईन पॉझिटिव्ह असतं, सो इट इज पॉझिटिव्ह सिम्बॉल, इथे प्लस साईन. सेकंड क्वाड्रंटमध्ये कॉस निगेटिव्ह असतं, म्हणून कॉस ऑफ 90 मायनस थिटा इज मायनस साईन थिटा. आणि सेकंड क्वाड्रंटमध्ये दिस टॅन इज निगेटिव्ह, म्हणून इथे मायनस कॉट थिटा येईल. ओके, तसंच आणखी 3 ट्रिग्नॉमेट्रिक रेशोज आपण लिहू शकतो. साइन ऑफ 180 डिग्रीज प्लस थिटा. ओके, कॉस ऑफ 180 डिग्रीज प्लस थिटा, and then tan of 180 degrees plus theta. मग आता काय होणार बघा, 180 प्लस थिटा हा अँगल कुठल्या क्वाड्रंटमध्ये असणार, थर्ड क्वाड्रंट, 180 पेक्षा मोठा म्हणजे तिसऱ्या क्वाड्रंटमध्ये. आणि तिसऱ्या क्वाड्रंटमध्ये साईन आणि कॉस दोन्ही निगेटिव्ह असतं, टॅन फक्त पॉझिटिव्ह. आणि 180 आल्यामुळे साईनचं साईनच राहणार. सो दिस इज साईन थिटा. कॉस ऑफ 180 प्लस थिटा विल बी कॉस थिटा, आणि टॅन ऑफ 180 प्लस थिटा इज टॅन थिटा. ओनली साईन मॅटर्स नाव. तिसऱ्या क्वाड्रंटमध्ये साईन हे निगेटिव्ह असतं, म्हणून इथे मायनस साईन येईल. कॉस हे निगेटिव्ह असतं, इथे मायनस साईन. टॅन हे पॉझिटिव्ह असतं, म्हणजे प्लस साईन. त्यामुळे हे 3, 3, 6 आणि 9, 12 फॉर्म्युले तुम्हाला मिळाले. आणि दे आर इझी टू रिमेंबर. त्याच्यामध्ये काही न कळण्यासारखं नाही आहे. फक्त असं लक्षात ठेवायचं आपण, 90 डिग्रीज आलं की 90 मायनस थिटा असो, 90 प्लस थिटा असो, साईनचं कॉस होणार. आणि मग 90 मायनस थिटा हा अँगल फर्स्ट क्वाड्रंटमध्ये असतो, 90 प्लस थिटा हा अँगल सेकंड क्वाड्रंटमध्ये असतो. आणि हे जे तुम्ही शिकलेले आहात, ॲड शुगर टू कॉफी, त्यावरून आपल्याला माहिती आहे की फर्स्ट क्वाड्रंटमध्ये साईन कसं असतं, सेकंड क्वाड्रंटमध्ये साईन कसं असतं, थर्ड क्वाड्रंटमध्ये साईन कसं असतं, आणि फोर्थमध्ये कसं असतं. बघा इथे तुम्ही जे लिहिताय सी, टी, एस आणि ए म्हणजे ऑल ट्रिग्नॉमेट्रिक रेशो, म्हणजे कुठलाही असू दे, साईन असू दे, कॉस असू दे, टॅन असू दे, इट इज पॉझिटिव्ह वेन अँगल इज इन फर्स्ट क्वाड्रंट. आणि हे 90 मायनस थिटा हे जे सर्व अँगल्स आहेत दे आर इन फर्स्ट क्वाड्रंट. सो सी एव्हरीथिंग इज पॉझिटिव्ह. and when it is 90, sin becomes cos becomes sin, easy to remember. So tan will become cot, कारण sin upon cos म्हणजे tan आहे ना. सो इथे मग ते cos upon sin होतं, म्हणून cot होतं. सी ट्रिग्नॉमेट्री यू कॅन डू बेटर whenever you are well aware of what are sin and cos values. साइन आणि कॉसवरून बाकी सर्व गोष्टी तुम्हाला मिळवता येतात. ठीक आहे, तर हे सर्व लक्षात घ्या. त्यामुळे हे अनेक, आता कसं होईल बघा, समजा तुम्हाला उद्या कोणी सांगितलं की तुम्ही असं घ्या, असा एक प्रॉब्लेम आपण करूया, म्हणजे फार मी त्याच्यामध्ये वेळ नाही काढत राहणार, बिकॉज दीज आर व्हेरी सिम्पल थिंग्स. नाव फाइंड ट्रिग्नॉमेट्रिक रेशोज ऑफ से 135 डिग्रीज. आता बघा 135 अंश जे आहे ना, ते कसं होणार हे बघा. तुम्ही अशी ती डायग्रॅम काढणार, से एक्स वाय ॲक्सिस, then unit circle, okay, this is suppose unit circle. 135 डिग्रीज म्हणजे 90 अधिक 45. त्यामुळे इथे तुम्हाला सेकंड क्वाड्रंटमधला तो अँगल मिळणार, आणि तो कसा असणार, त्याचं 135 अंश त्याचं मेजर आहे. म्हणजे हे बघा, हे सर्व 135 डायरेक्टेड अँगल. आता काय झालं बघा, हे युनिट सर्कल आहे. मग इथला आपण पॉईंट घेणार, इथे पॉईंट घेणार ना आपण, या इथे PX, Y. ओके, हा अँगल तुमचा, म्हणजे इथे समजा A घेतलं, इथे O असेल, इथे B असेल, तर मेजर अँगल AOB. ओके, दिस इज इक्वल टू 135 डिग्रीज. म्हणजे हा जो पॉईंट आहे PX, Y, तिथून आपण नेहमी परपेंडिक्युलर ड्रॉप करणार. कुठे ड्रॉप करणार, नेहमी एक्स ॲक्सिसवर. बरं, हा तुमचा 135 अंशाचा कोन आहे. म्हणजेच हा जो अँगल आहे इथला काटकोन त्रिकोण जो इथे तयार झाला, समजा हे मी M घेतलं,
तो काटकोन त्रिकोण कसा तयार झाला बघा. इथे आपण त्याची लहान फिगर काढूया. हा असा काटकोन त्रिकोण तयार झाला. ही जी सिच्युएशन आहे ती इथे काढली मी. म्हणजे हा एम, हा ओ आणि हा पी. हे जे डिस्टन्स आहे हे युनिट सर्कल असल्यामुळे हे 1 आहे, त्यामुळे इथे 1 झालं. आता कसं झालं बघा, हा 135 अंशाचा कोन आहे, म्हणजे इकडे हे 45 अंश आहे, म्हणजे हे 45 अंशाचा कोन आहे. तो असल्यामुळे हा पण 45 अंशाचा कोन झाला, कारण हे 90 अंशाचा आहे. म्हणजे हा 45-45-90 थिअरम मला वापरता येईल. आणि त्या थिअरमप्रमाणे मला काय माहिती आहे की उरलेले जे दोन काटकोन करणाऱ्या बाजू आहेत दे आर 1/√2 टाइम्स हायपोटेनस. पण हायपोटेनस इथे 1 आहे, त्यामुळे हे 1/√2 होणार आणि हे पण 1/√2 होणार. जर ह्या दोन्ही गोष्टी म्हणजे आता हे जे ओ एम आहे हे काय आहे, डिस्टन्स ओ एम हे 1/√2 आहे, म्हणजेच ते एक्सच्या निगेटिव्ह साईडला आहे. आणि हे एम पी हे जे डिस्टन्स आहे दॅट इज ऑल्सो 1/√2. म्हणून मला पीचे कोऑर्डिनेट्स काय लिहिता येतील, त्याचं ओरिजिनपासूनचं अंतर 1/√2 आहे, पण ते निगेटिव्ह साईडला आहे ना, म्हणून -1/√2 हा त्याचा एक्स कोऑर्डिनेट होईल आणि +1/√2 हा वाय कोऑर्डिनेट होईल. कारण वाय कोऑर्डिनेट ऑफ एनी पॉईंट विच इज अबव एक्स ॲक्सिस इज पॉझिटिव्ह. एक्स ॲक्सिसच्या वरचा पॉईंट असेल तर वाय कोऑर्डिनेट पॉझिटिव्ह, एक्स ॲक्सिसच्या खालचा पॉईंट असेल तर वाय कोऑर्डिनेट निगेटिव्ह. यू नो ऑल दिस थिंग्स. म्हणजे आता काय झालं बघा आपल्या ह्या प्रॉब्लेममध्ये की पीची व्हॅल्यू, पी म्हणजेच पी एक्स कॉमा वाय जो आहे दॅट एक्स कॉमा वाय कम्स आउट टू बी -1/√2 +1/√2. ओके, सो व्हॉट आय कॅन से, एक्स इज इक्वल टू -1/√2, वाय इज इक्वल टू +1/√2 आणि तो आर जो आहे तो 1 आहे. त्यामुळे कॉस ऑफ 135 डिग्रीज काय होणार, कॉस म्हणजे काय असतं x/r, म्हणजे -1/√2 अपॉन 1 म्हणजेच -1/√2 होईल. आणि साइन ऑफ 135 डिग्रीज इट विल बी वॉट, y/r. y इज 1/√2, सो 1/√2 अपॉन 1 म्हणजे 1/√2. आणि त्याच्यामुळे टॅन ऑफ 135 डिग्रीज व्हॉट इज इट्स फॉर्म्युला, y/x. मग y तुमचं आहे 1/√2, x आहे -1/√2, सो यू आर डिवायडिंग 1/√2 बाय -1/√2, सो इट विल कम टू बी -1. मग हे जे काही सर्व आपण केलं ना त्याच्याऐवजी आपणाला हे फॉर्म्युले पण यूज करता येतील. बघा तुम्हाला असं माहिती आहे ना की इथे मी जरा लिहितो ते, आपणाला असं माहिती आहे की 135 डिग्रीज इज इक्वल टू 90 डिग्रीज प्लस 45 डिग्रीज. So I can use this formula 90 plus theta where theta is 45. मग त्याप्रमाणे काय होईल बघा, साइन ऑफ 135 डिग्रीज म्हणजेच काय होणार, साइन ऑफ 90 प्लस 45 डिग्रीज. मग साइन ऑफ 90 प्लस थिटाचा फॉर्म्युला काय, कॉस थिटा, म्हणजेच ते काय होणार कॉस ऑफ 45 डिग्रीज. पण आपल्याला माहिती आहे कॉस 45 इज 1/√2, बरोबर ना. म्हणून बघा साइन ऑफ 135 डिग्रीज केम 1/√2 इज इक्वल टू 1/√2. सो असं आपल्याला फॉर्म्युल्यांबरोबर खेळता आलं पाहिजे प्रत्येक वेळी. आता जेव्हा तुम्हाला MCQs सोडवायचे असतील त्यावेळी ह्या डायग्राम्स वगैरे आपण काढत राहणार का, नाही. यू हॅव नॉट दॅट मच टाईम, सो वी शुड नो दिस फॉर्म्युले. वाय नॉलेज ऑफ फॉर्म्युले इज इम्पॉर्टंट, बिकॉज ऑफ दिस इश्यूज. आता कळलं नाही म्हणजे मला काय म्हणायचं ते. सो अगेन आपण दुसरा आणखी एका प्रॉब्लेमकडे जाऊया की सपोज आय एम आस्क्ड टू फाइंड द ट्रिग्नोमेट्रिक रेशोज ऑफ से 140 डिग्रीज. ओके, नाउ 140 दिस इज व्हाट, not 140 degrees, sorry, I will not it can be say 240 degrees. Okay, now this 240 is 180 degrees plus 60 degrees. So if I am asked what is sine of 240 degrees, what is cos of 240 degrees, trigonometric ratio, and once you get sine and cos we will get tan. So tan has not separate identity, tan is sine upon cos. So once you know sine and cos of any particular angle you can calculate tan also. आता हे काय होणार बघा, it will be sine of 180 degrees
प्लस 60 डिग्रीज. तसंच हे होणार कॉस ऑफ 180 डिग्रीज प्लस 60 डिग्रीज, अँड दिस विल बी टॅन ऑफ 180 डिग्रीज प्लस 60 डिग्रीज. मग आपल्याकडे काय फॉर्म्युले आहेत बघा. साइन ऑफ 180 डिग्रीज प्लस थिटा, कॉस ऑफ 180 डिग्रीज प्लस थिटा, आणि टॅन ऑफ 180 डिग्रीज प्लस थिटा. मग काय आहे साइन 180 प्लस थिटा. तर 180 असल्यामुळे साईनचं साईनच राहणार, आणि ते होणार थर्ड क्वाड्रंटमधला अँगल, म्हणून ते मायनस साइन थिटा. बिकॉज इन थर्ड क्वाड्रंट साइन इज निगेटिव्ह, cos is also negative, so minus cos theta. tan is positive, so this is tan theta. मग हे जर फॉर्म्युले मी वापरले तर साइन ऑफ 180 प्लस 60 इज मायनस साइन 60. कॉस ऑफ 180 प्लस 60 इज मायनस कॉस 60, आणि टॅन ऑफ 180 प्लस 60 इज टॅन 60. बट व्हॉट इज साइन 60? √3/2, so it is minus of √3/2. This is minus of 1/2. Why? Because cos of 60 is 1/2, and tan 60 √3. So we get this. So we can get trigonometric ratios of angles by using previous formula. So such practice we must have. Suppose now I am asked what are trigonometric ratios of say 225 degrees. Okay, what will be this? 225, you can say it is 180 degrees plus 45 degrees. That means whenever I am asked what is sine of 225 degrees, I can write this as it is sine of 180 degrees plus 45 degrees. Now what is sine of 180 plus theta? This is the formula. Sine of 180 plus theta म्हणजे minus sine theta. So this will be minus sine 45 degrees. Then cos of 225 degrees, it is equal to what? See, cos of 180 plus theta is minus cos theta. So this is, sorry, plus. I will erase this. This is cos of 180 plus 45, cos of 180 degrees plus 45 degrees. So it is minus cos 45 degrees. And when you talk about tan of 225 degrees, it is what? Tan of 180 degrees plus 45 degrees. So by this formula it is minus tan theta. Now with the knowledge of trigonometric ratios of 45, you can write these answers. Sorry, this is plus tan theta because this is angle in third quadrant and tan is positive. So this is what? Minus 1/√2, because why? Sin 45 is 1/√2. Again here it is minus 1/√2, and this will be 1, because this minus minus gets cancelled. Whenever you divide sine upon cos, when you want to take calculate tan of 225, you know tan म्हणजे sin भागिले cos. So I have to divide minus 1/√2 by minus 1/√2. As numerator and denominator same, value will be 1. So this is how you can calculate trigonometric ratios of these angles. मग आता हे जसे फॉर्म्युले आपण लिहिले, कॉम्प्लिमेंटरी अँगल्स आणि सप्लिमेंटरी अँगल्स आणि ते 90 प्लस थिटा एटसेट्रा, 180 प्लस थिटा. सिमिलरली यू कॅन हॅव ट्रिग्नॉमेट्रिक रेशोज ऑफ निगेटिव्ह अँगल्स. म्हणजेच काय? साइन ऑफ मायनस थिटा, कॉस ऑफ मायनस थिटा आणि टॅन ऑफ मायनस थिटा. यू शुड नो दॅट साइन ऑफ मायनस थिटा, आता मायनस हे कुठल्या क्वाड्रंटमध्ये जाणार? मायनस थिटा हा, आता हे समजा तुम्ही असं एक्स वाय ॲक्सिस काढले तर मायनस म्हणजे क्लॉकवाईज जाणार तुम्ही, म्हणजे हे असा अँगल, राईट. ह्याचं मेजर काय होणार? हे डायरेक्शन त्याची क्लॉकवाईज असल्यामुळे मायनस थिटा. डायरेक्टेड अँगल्स आपण शिकतो ना आता 11वी-12वीमध्ये. वी आर नॉट लर्निंग 10th स्टँडर्ड नाव. सो नाव यू हॅव टू ब्रॉडन युअर माइंड सेटअप. मायनस थिटा असा अँगल. मग आता हा अँगल चौथ्या क्वाड्रंटमध्ये आहे. मग चौथ्या क्वाड्रंटमध्ये
कॉस पॉझिटिव्ह असतं, त्यामुळे साईन हा मायनस होणार, मायनस साईन थिटा दिस इज. त्याच्यानंतर कॉस ऑफ मायनस थिटा इट इज कॉस थिटा बिकॉज अँगल इज इन फोर्थ क्वाड्रंट अँड देअर कॉस इज पॉझिटिव्ह, आणि दिस विल बी मायनस टॅन थिटा बिकॉज साईन अपॉन कॉस इज टॅन, म्हणजे इथे मायनस साईन थिटा अपॉन कॉस थिटा. आउट ऑफ दॅट साईन अपॉन कॉस म्हणजे टॅन होणार आणि ही मायनस साईन तशीच राहणार, तेव्हा हे फॉर्म्युले आले. मग आता समजा तुम्हाला साईन ऑफ 330 डिग्रीज असं जर साईन 330 डिग्रीजचे ट्रिग्नॉमेट्रिक रेशोज काढायचे समजा आपल्याला, ट्रिग्नॉमेट्रिक रेशोज ऑफ से 330 डिग्रीज, तर मी काय करणार, साईन 330 म्हणजेच काय होणार, साईन ऑफ 360 डिग्रीज मायनस 30 डिग्रीज. परंतु 360 डिग्रीजचा जो अँगल आहे तो कशाशी कोटर्मिनल अँगल आहे, 0 डिग्रीज बरोबर. एक पूर्ण रोटेशन आणि 0 डिग्रीज यांचं म्हणजे जे इनिशियल आर्म आणि टर्मिनल आर्म तेच येणार, म्हणजेच 360च्या ऐवजी मी 0 टाकू शकतो, कारण 360चे ट्रिग्नॉमेट्रिक रेशोज म्हणजे 0 डिग्रीजचे ट्रिग्नॉमेट्रिक रेशोज. सो धिस आय कॅन राईट एज साईन ऑफ मायनस 30 डिग्रीज. आणि मग हा फॉर्म्युला आहे, साईन ऑफ मायनस थिटा इज मायनस साईन थिटा, सो दिस इज इक्वल टू मायनस साईन ऑफ 30 डिग्रीज, म्हणजेच मायनस 1/2 साईन 30 1/2. मग तसंच इथे जर मी लिहिलं कॉस ऑफ 330 डिग्रीज, सो इट इज व्हॉट, कॉस ऑफ 360 डिग्रीज मायनस 30 डिग्रीज, म्हणजेच ते काय होणार, कॉस ऑफ मायनस 30 डिग्रीज. पण आपला रिझल्ट काय आहे, कॉस ऑफ मायनस थिटा इज कॉस थिटा, त्यामुळे हे होणार कॉस ऑफ 30 डिग्रीज, म्हणजेच काय झालं, √3/2. बघा चौथ्या क्वाड्रंटमधला अँगल आहे, आपण प्रत्येक वेळी व्हेरीफाय करा, वेन अँगल इज इन फोर्थ क्वाड्रंट कॉस मस्ट बी पॉझिटिव्ह, सो दॅट इज हॅपनिंग हिअर. आणि टॅन ऑफ 330 डिग्रीज, now that we can calculate by dividing this sine value by cos value, because tan म्हणजे sine upon cos. So what I can say here, this is sine of 330 degrees divided by cos of 330 degrees. And what is sine 330? It is minus 1/2 and divided by √3/2 cos of 330. So this comes out to be minus 1/√3. So what I want to tell you by what is the message through this lecture, you can use these formulae for what, trigonometric ratios of complementary angles, trigonometric ratios of supplementary angles, trigonometric ratios of 90 plus theta, trigonometric ratios of 180 plus theta, trigonometric ratios of minus theta, to calculate trigonometric ratios of some specific angles. This practice you must have, lots of problems you can solve by using these ideas. So you can calculate trigonometric ratios of 240 degrees, so this can be an exercise to you. Baga, if you want to work on this lecture 120 degrees, then what, 150 degrees, then say 240 degrees, then 300 degrees, then what, 315 degrees, then what, minus 45 degrees, minus 140, minus 120 degrees. Calculate trigonometric ratios of these angles. This will be a nice practice of whatever is taught in this particular lecture. So I hope you understand whatever is discussed in this lecture. We will continue in the next lecture. Thank you.